पंढरीच्या पांडुरंगाचा वारकरी, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा धारकरी, माढा मतदारसंघाच्या जनतेचा सेवेकरी, युवकांचा बुलंद आवाज, शेतकऱ्यांचा कैवारी. जिथे उसाला 2200 रुपये भाव मिळायचा, आज त्यांच्यामुळे 3200 रुपये भाव मिळत आहे, असे माढा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कर्तव्यदक्ष आमदार तथा श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन. जनतेचा विश्वास, विकासाचा ध्यास, आवा म्हणजे माढ्याचा आवाज, असे माननीय आमदार अभिजित आबा पाटील साहेबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. आवाज कोणाचा? आवाज जनतेचा. दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. आवाज कोणाचा? आवाज जनतेचा. दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.